शिराळा भुईकोट किल्ला आराखडा 10 दिवसात पूर्ण होणार. तोरणा भुईकोट किल्ल्याचा राज्य शासन पर्यटन दृष्ट्या विकास करणार आहे. त्याबाबत मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीतील निर्देशनानुसार आमदार मानसिंगराव नाईक व आर्किटेक्ट प्रमोद चौगुले यांनी भुईकोट किल्ल्याची पाहणी केली. किल्ल्याचे एकूण क्षेत्र, उपलब्ध जागा, तटबंदी, कोटेश्वर मंदिर, विहीर व त्यातील भुयारी मार्ग, पूर्वीच्या इमारतीचे भग्नावशेष व त्यांचे महत्व यांची पाहणी केली. यावेळी तटबंदी दुरुस्ती, छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा, महाराजांना संगमेश्वरला अटक झाली ते ठिकाण, तेथून त्यांचा प्रवास, शिराळा येथे त्यांना सोडवण्यासाठी मराठ्यांनी केलेले प्रयत्न, याचे रेखाचित्र असलेले स्मारक, जवळच असलेले शिवकालीन भवानी मंदिराचा विकास व एकूण पर्यटन दृष्ट्या आणखी जे काही करणे शक्य आहे त्या गोष्टीचा समावेश या विकासात असेल. ज्या इमारती येथे उभारल्या जातील त्या पुरातन धर्तीवर दगडाच्या असतील, जेणेकरून पर्यटकांना इतिहास काळातील अनुभूती येईल असा प्रयत्न राहील, असे आमदार नाईक यांनी यावेळी सांगितले. यावेळी त्यांच्या सोबत नगराध्यक्ष सुनीता निकम, उपनगराध्यक्ष विजय दळवी, युवा नेते विराज नाईक, नगरसेवक विश्वास प्रताप नाईक, मोहन जिरंगे, राजू निकम, बसवेश्वर शेटे, प्रमोद पवार, बांधकाम विभागाचे उप अभियंता अतुल केकरे आदी उपस्थित होते. शिराळा वाळवा प्रतिनिधी संजय घोडे पाटील. फायबर मध्ये चांगलं होईल, त्याला सुपेरियरपणा येतोय, क्वालिटी दिसते. आता मी 8 दिवसापूर्वी जाऊन आलो, त्या 1 वर्षापूर्वी तर तिथलं उद्घाटन झालं. तर तिथल्या शिव मंदिर होतं, ती तिने मूर्ती ते मंदिराची प्रतिकृती खाली केली होती. एक तुम्ही एकदा तो वाल्मी जाऊ अप्रतिम, एकदम जुन्या काळातलं दगडी, असं मला हे मंदिर करायचं, हे पण आणि तुळजाभवानीचं मंदिर फिरायत आहे, हे पण मला अशा पद्धतीचं करायचं आहे. म्हणजे शिराळामध्ये मोठं संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं ही इच्छा होती, आणि तो विषय मगाशी जसा भाऊनी सांगितला की इलेक्शन दरम्यान अशा पद्धतीच्या त्यांच्या मागण्या येत होत्या, आणि आज तो दिवस खऱ्या अर्थाने एक चांगला दिवस आहे. आज शिवजयंती आहे आणि त्या निमित्तानं आत्ता हे संभाजी महाराजांचं स्मारक कशा पद्धतीनं होईल, ज्या मूर्ती कशा होईल किंवा जे कोरीव काम होईल ते कशा पद्धतीनं होईल हे सांगायसाठी ते इंजिनियर किंवा ते आर्किटेक्ट आले, आणि त्यांच्या माध्यमातून आमचा एक प्रामाणिक प्रयत्न राहील की ह्या तालुक्यासाठी किंवा हे शिराळ नगरीसाठी एक चांगलं स्मारक व्हावं, प्रसिद्धी किंवा इथलं पर्यटन वाढावं, हे आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील. आजच्या तुमच्या माध्यमातून शिराळमध्ये राहत असणाऱ्या किंवा इथं या शिराळ पंचकृषीच्या लोकांना एक आव्हान मी करतो की ज्या पद्धतीचं स्मारक आता इथं होणार आहे, तर त्या स्मारकामध्ये जर कुणाची काही इच्छा असेल की अशा पद्धतीने व्हावं, कुणाकडे काय पुरावे असतील, कल्पना असतील, त्या निश्चितपणे तुम्ही जर इथं दिला तर आपलं हे शिराळ स्मारक अतिशय मोठं भव्य दिव्य